नमस्कार मंडळी, तुम्हा सर्वांचे मनापासून खूप खूप स्वागत। आज मी तुम्हाला आयुर्वेदिक काढा बनवून दाखवणार आहे, जो आपली रोगप्रतिकारक शक्ती वाढवण्यास मदत करतो। तसेच सर्दी खोकल्यावर हा काढा रामबाण औषध आहे। 1 इंच अद्रकचा तुकडा, 10-12 तुळशीची पानं, तुळशीची पानं जास्त असले तरी चालेल, 3-4 मिरे, 1 ते 1.5 इंच दालचिनीचा तुकडा, 3 लवंग, अर्धा चम्मच हळद आणि थोडासा गूळ, तुम्ही तुमच्या चवीनुसार वापरू शकता, आणि पाणी। 1 कप पाणी घेतलेल्या काढ्यासाठी हे याच्या पातेल्यामध्ये टाकू। गॅस सुरू करू, लो मीडियम फ्लेमवर ठेवायचं। यामध्ये अर्धा चम्मच हळद टाकत आहे, दालचिनी, 3 लवंग, काळी मिरी हे मी ठेचून घेत आहे, ते यामध्ये टाकू। आता हे मी अद्रक आणि तुळस ठेचून घेतली आहे खलबत्त्यामध्ये, ते याच्यामध्ये टाकते। तसंच गुळाचा खडा तुमच्या चवीनुसार तुम्ही टाका, तुम्हाला गोड आवडत असेल जास्त तो जास्त टाका। साखर टाकायची असेल तर साखर टाकू शकता, पण गोड चांगला असतो, लोह असते याच्यामध्ये। आपल्याला जरी थकवा आला तरी गूळ खाल्ल्याने लगेच आपला थकवा कमी वाटायला लागतो। हा काढा आता उकळत आहे। हा काढा आपण 1 कप पाणी घेतलं होतं, तर जवळपास अर्धा कप पाणी राहील इतपत हा काढा उकळून घ्यायचा आहे। 8 ते 10 मिनिटात हा काढा तयार होऊन जाईल। यामध्ये सर्व साहित्य जे आपण टाकलं आहे त्याच्या व्यवस्थित अर्क उतरला पाहिजे। आपला काढा आता उकळत आहे, छान कलर आलेला आहे त्याला। त्याच्यामध्ये दालचिनी आपण टाकलेली, दालचिनी हार्टसाठी खूप चांगली असते, तुळस सर्दी खोकल्याला चांगली असते, तसंच अद्रक पण खोकल्यासाठी आणि सर्दीसाठी आपण वापरतो। लहान बाळाला आपण तुळशीचा रस आणि अद्रकचा रस हे आपण मधामध्ये देत असतो सर्दी खोकल्यासाठी। तर हे सगळं आयुर्वेदिकच असं आहे, जे आपल्या घरात सहज उपलब्ध होणाऱ्या अशा वस्तू आहे या। आणि आमच्या घरात जर कोणाला सर्दी खोकला झाला तर आम्ही हा काढा नेहमी करून पितो। सर्दी खोकला झाला असेल तर तुम्हाला दुसऱ्या दिवशी लगेच त्याचा परिणाम कळतो। तुम्ही नक्की करून पहा, केल्याशिवाय कळणार नाही। आता आपला काढा हा तयार झालेला आहे। हेल्दी असा आयुर्वेदिक काढा हा आपला तयार झाला आहे। त्याचा कलर बघा छान आलेला आहे, प्यायला सुद्धा छान लागतो। आता हा गाळून घेऊ। तर आपला हा आयुर्वेदिक काढा तयार झालेला आहे। हा रोगप्रतिकारक शक्ती आपली नक्की वाढवेलच, पण सर्दी खोकल्यावर तर नक्की आराम पडतो। हा काढा कंटिन्यू घेऊ नका, 3-4 दिवस घ्या, मध्ये गॅप द्या, परत घ्या आणि याचा अनुभव घेऊन पहा। तुम्हाला आवडलं असेल तर लाईक करा, कमेंट्स करा, सबस्क्राईब करा। पुन्हा भेटू आपण एका नव्या रेसिपी सोबत। तोपर्यंत धन्यवाद।